माईस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बांगड्याची आमटी करणार आहोत। त्यासाठी मी 3 बांगडे घेतलेले आहेत आणि त्याला मीठ लावून नंतर ते धुतलेले आहे। त्यानंतर मी 2 कप खोबरं घेतले आहे, वाटण्यासाठी थोडासा कांदा, लसणीच्या 5 पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा धनेपूड आणि 7-8 तिरफळा आणि 1 हळदीचं पान। फोडणीसाठी थोडासा कांदा, एवढेच तिखा लाल मसाला 2 चमचे, नंतर काश्मीरी मिरची 2 चमचे आणि थोडीशी चिंच मी पाण्यात भिजत घातलेली आहे। हे सगळं वाटण पहिलं करून घेऊया। सगळं मी मिक्सरला लावून घेते। मिक्सरला वाटप करून घेतलेले आहे। आता आपण फोडणीची तयारी करू। त्यासाठी 1 चमचा मीठ आणि अर्ध वाटप घालून घेते। 1 चमचा खोबरे तेल घालते। फोडणीसाठी कांदा जरा परतून घेतलाय, जरा लालसर व्हायला द्यायचा। कांदा लालसर होईपर्यंत वाटपामध्ये थोडे पाणी घालून घेऊया आणि आता वाटप फोडणीला देऊया। आमटीला उकळी आलेली आहे। आता त्यात उरलेलं वाटप घालून पुन्हा थोडा वेळ उकळत ठेवूया। आमटीला चांगली चव येण्यासाठी हळदीचं पान त्यात घालूया। अशा रीतीने बांगड्याची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे।